ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। सर्व शिक्षक बंधू भगिनींना पुन्हा एकदा विनंती करण्यासाठी उभा आहे। मित्रांनो, केवळ एक विषय नजरेसमोर ठेवून आपण हे अधिवेशन आयोजित केलेले आणि तो विषय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात 2005 नंतरच्या आमच्या सर्व बांधवांना जुनी पेन्शन लागू झाली पाहिजे। बेलोच्या संदर्भामध्ये माझी विनंती आहे, आज एकूणच महाराष्ट्रामध्ये या विषयाच्या अनुषंगानं वातावरण खूप चांगलं तयार झालेलं आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक लक्ष घातलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं तो विषय शिक्षक समितीच्या माध्यमातून त्यांच्या पुढे मांडला जाणार आहे आणि त्याच्यावर अत्यंत चांगला निर्णयही आपल्याला अपेक्षित आहे। आणि म्हणून मी सगळ्यांना विनंती करेन की त्यांच्या या विषयाच्या चर्चेमध्ये कृपा करून म्हणतोय, मी विनंती म्हणतोय सगळ्यांना की घोषणा थोड्या कमी देऊच नका, घोषणा कृपा करून देऊ नका। विषयाची चर्चा 100% होणार आहे। पोलीस डिपार्टमेंटचंही आपल्याला सहकार्य चांगलं आहे, त्यांनाही आपण सगळ्यांनी सहकार्य करा महाराष्ट्र राज्य आणि प्राथमिक कृपा करून शिक्षक घोषणा समितीचे तुम्ही देऊ अध्यक्ष नका। या ठिकाणी तो आहेत। विषयच आपल्या आजच्या अधिवेशनाचा मुख्य विषय आहे, त्यामुळं वेगळं काही मुख्यमंत्री महोदयांना दर्शवण्याची मला वाटते काय फारशी गरज नाही। अपेक्षा आहे त्यामुळं आपण सगळ्यांनी कृपा करून शांततेनं मुख्यमंत्री महोदयांचं स्वागत करू। कृपा करून जे मागे सगळे उभे राहिले त्या सगळ्यांना विनंती आहे, कृपा करून आपण आता सगळ्यांनी बसून घ्या। अवघ्या काही मिनिटांमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि आपण आपल्या सर्वांना त्यांचं अतिशय आनंदामध्ये शिस्तीनं आणि जल्लोषामध्ये या ठिकाणी आपण सगळ्यांनी स्वागत करायचं आणि म्हणून आपण सगळ्यांनी याबरोबर राज्यामध्ये अनेक प्रश्न शिक्षकांचे जे प्रलंबित आहेत ते सगळे आमचे राज्याध्यक्ष व्यासपीठावरती मांडणार आहेत आणि हे सगळे प्रश्न आम्ही मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी मार्गी लावावेत सगळ्यांनाच सहकार्य करावं अशी आपल्याला पुन्हा पुन्हा विनंती आहे। बक्षीस समिती खंड 2 पदवीधर शिक्षक आणि मुख्याध्यापक बक्षीस समितीचा खंड 2 आता नव्यानेच शासनाने मान्य केला, पण त्यामध्ये प्राथमिक शिक्षक काही त्रुटी वेतनातील त्रुटी आहेत। माननीय राज्याध्यक्ष पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि मुख्याध्यापक पदवीधर शिक्षकांना विनंती केली आहे, सूचना दिलेली आहे, पण आपण बसत असताना पदवीधर रांगेमध्ये बसूया। शिक्षक अजूनही काही मंडळी उभी आहेत, शिक्षकाचं वेतन कमी आपण तर बक्षीस शिक्षक समितीचे पाईक आहात, मध्ये सुद्धा शासन त्यामुळं घालून पदवीधर प्राथमिक तुमच्या माझ्या वक्तात अशी एक मागणी आम्ही या रसानसात शिक्षक समितीचं
नक्कीच नाशिक जिल्ह्यातून आलेले हे प्राथमिक अहमदनगर त्यामुळं त्याचं दर्शन अध्यक्ष इथं बसल्यानंतर सुद्धा अहमदनगरचे दिसायला विभागीय हवं. अध्यक्ष या ठिकाणी होते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक मंडळी आपण हळूहळू वातावरण तापतंय सुद्धा कमी नाही आहेत की आणि शिक्षक समितीच्या अधिवेशनामध्ये आहे की जे असंख्य प्रश्न आज महाराष्ट्रातल्या शिक्षण व्यवस्थेसमोर आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा महान कार्य राजकीय वातावरण सुद्धा तापायला सुरुवात झालेली या आहे. ठिकाणी पण या तापलेल्या वातावरणाचा आपल्यावरती कुठला परिणाम होऊ नये राज्यभरातून आलेले त्यामुळं शिक्षक समितीचे आपण जे अगदी जवळ भेटून बसलाय तर थोडस अंतर ठेवूया, कारण हवा खेळती राहिली मेळावा तर विचार लवकर जातील आणि आपल्या मागण्या लवकर पूर्ण होतील. त्यामुळे थोडस मागे सरका, सगळी अजूनही माग लोंढ्याच्या लोंढ्या या सभा मंडपामध्ये येत आहे. ही सगळी मंडळी आलेली आहे आणि महिला भगिनी यांचा सुद्धा ओघ सुरूच आहे. आणि पुढे पहिली रान हे सांगितलं होतं समितीची ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. माझे काही बांधव या ठिकाणी बसलेले आहेत जे पत्रकार आपण पाहू असतील. शकतो की जिकडे नजर आपल्या या अधिवेशनाचं शिक्षकच आपल्याला कव्हरेज करण्यासाठी सर्व दैनिकांचे पत्रकार या ठिकाणी राज्यातल्या आहेत. सर्व त्यामुळे जिल्हे, सर्व पत्रकार तालुके सोडून कानाकोपऱ्यातून जर कोण बसलेला असेल प्राथमिक तर शिक्षक नम्र समितीची विनंती ही करतो. सगळी मंडळी आपण मागच्या बाजूला एकवटलेली जाऊन आहे. बसून एकच पत्रकार मिशन बांधवांना जुनी पेन्शन जागा या उपलब्ध ब्रीथखाली करून द्यावी. प्राथमिक शिक्षक समिती अनेक वर्षांपासून मीडियासाठी या शासनाला ठिकाणी लढा देत पाण्याची व्यवस्था आहे. करण्यात त्यांच्या या यावी, लढ्याला मीडियासाठी पाणी आज पोहोचवा. यश मिळतं की पुढे काय घडतं ते मागच्या मुख्यमंत्र्यांच्या बाजूला उभ्या घोषणेनंतर आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री जे याच मतदारसंघातून निवडून कृपया खाली गेले बसा. ते सुद्धा या शिक्षक बांधवांच्या अर्थ ऐकीला किती महाराष्ट्राच्या धावतात शिक्षण या सगळ्या व्यवस्थेसमोर असंख्य प्रश्न आहेत. काही क्षणातच मुख्यमंत्री या ठिकाणी आल्यानंतर मिळतील, परंतु तोपर्यंत प्राथमिक या शिक्षक सर्व समितीच्या प्रश्नांची उकल माध्यमातून करण्यासाठी सर्व मंडळी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली आहे. आपण ते पाहू शकतो. उपस्थितीतून या ठिकाणी दिसते. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और जिस राख से आंदोलन खड़ा होता है उसे शिक्षक समिति कहते हैं. ज्या शिक्षक समितीनं अनेक आंदोलनं करून आपल्याला बघू शकतो की विविध व्यासपीठावर अनेक दिग्गज नेत्यांच्या महा अधिवेशनासाठी आगमन होणार आहे. एक सुंदर असं आज व्यासपीठ जो या आपण ठिकाणी 7वा वेतन आयोग घेतो याचं साकारलेलं आहे. प्राथमिक शिक्षक समितीच्या समितीला माध्यमातून या ठिकाणी राज्यभरातून शिक्षक बांधव आणि भगिनी कृपया आलेले आहेत. सभा मंडपाकडे काही कार येत आहेत, त्यांना विनंती आपण आपल्या कार पार्किंग मध्येच पार्क कराव्यात. त्याच ठिकाणी पौर्णिमा बसच्या जवळ पार्किंगची सुविधा आहे, त्या ठिकाणी नेऊन पार्किंग कराव्यात. इकडे जाऊया त्या साईडला. लाईव्ह भाग घरी आवाज लावला येऊ ना. शिक्षक समिती अंगार आहे. ज्या अंगाराच्या माध्यमातून स्वाभिमानाची मशाल प्रज्वलित होते आणि ही मशाल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे आपण सर्वजण शिलेदार शिक्षकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि शिक्षणाच्या प्रश्नासाठी लढणारे आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती मागे उभ्या असणाऱ्या महाधिवेशनासाठी माझ्या बांधवांना विनंती करतो, आपण कृपया खाली बसून घ्या. तिकडे नजर जाईल. आपली प्रतीक्षा संपते आहे. काही वेळातच, अवघ्या काही क्षणात
आणि आपल्या मागण्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या की महाअधिवेशनासाठी शिक्षणातच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे राज्याचे लाडके शालेय मुख्यमंत्री शिक्षण माननीय एकनाथजी शिंदे साहेब मतदारसंघाचे आणि आहे इतर सर्व मंत्री महोदय उपस्थित होत आहेत, त्यांचं आगमन होत आहे. महाराष्ट्रातून प्राथमिक हे आगमन सुद्धा हे सगळे शिक्षक शिलेदार समितीच्या आपल्या बुलंद मागण्या आवाजाने दणाणून गेलं पाहिजे. त्यांच्या म्हणजे आवाज कुणाचा असावा, तर तो मंजूर शिक्षक होतील. समितीचा काही असावा. क्षणातच मुख्यमंत्री याचं दर्शन आल्यानंतर या सर्व महाराष्ट्राच्या आपल्याला मिळतील. मुख्यमंत्री महोदयांना घडावं. अत्यंत अपेक्षेने गेली अनेक वर्ष पद्धतीनं आपण त्यांचं स्वागत करूया. रस्त्यावर उतरणारी आणि खस्ता खाणारी ही शिक्षक बांधवांची मांडी आणि आज वेंगुर्ल्याच्या या सुंदर अशा नगरीमध्ये एकवटलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण हे शिक्षक अगदी ज्येष्ठ शिक्षक या ठिकाणी आहेत. अनेक वर्ष ज्यांनी प्राथमिक शिक्षक म्हणून काम केलं. राष्ट्राचा खरा आधार जो असतो तो भाविक असा आमचे नागरिक काही बांधव अजूनही ज्यांनी केलं. सभा मंडपाच्या बाहेर रेंगाळत आहे. आपण बघू शकतो त्यांच्या चेहऱ्यावर त्यांना समाधान विनंती आहे, करतो, परंतु समाधानामागे आपण प्रश्नात सुद्धा सभा मंडपामध्ये येऊन बसावं. आपण आयुष्यभर राज्यात चांगलं काम केलं, परंतु वेंगुर्ल्याच्या या ऐतिहासिक पावनभूमीत मोठं टेन्शन आपल्या पुढच्या संपन्न पिढीमध्ये होत आपण असलेलं ते हे ठेवून जाऊ. 17वं ही खंत महाअधिवेशन बांधवांच्या आपल्या सगळ्यांच्या उदंड प्रतिसादातून महाराष्ट्राच्या आणि कानाकोपऱ्यातून उत्स्फूर्त अशा जिकडे उपस्थितीतून नजर जाईल तिकडे ऐतिहासिक होत आहे. एकच मिशन त्याचे जुनी साथीदार पेन्शन आणि आणि साक्षीदार प्राथमिक आपण शिक्षक सर्वजण समिती होतोय. अशी गांधी काही घटना या डोळ्यात साठवण्यासारख्या असतात. ही मंडळी असा आजचा दिवस आहे. कुठून एक आला ऐतिहासिक दिवस आहे. काही मंडळी आणि त्यांना सर्व असा भ्रम शिक्षकांना होता जुनी की पेन्शन नाही शिक्षक लागू झाली पाहिजे समितीच्या या एकमेव मागणीसाठी अधिवेशनाला आम्ही सर्वजण किती इथे आलेलो लोकं आहोत उपस्थित आणि ती मागणी मान्य होईल अशी मला आम्हाला वाटतंय आशा आहे. 100% आपल्या सगळ्यांचा 100% आशा आहे. 100% खात्री आम्हाला मुख्यमंत्री महोदय जुनी पेन्शन लागू करतीलच. कोणत्याही परिस्थितीत विधान परिषदेमध्ये सांगितलं होतं की आम्ही देऊ शकतो जुनी पेन्शन. पण शिक्षक समितीचा नाद करायचा मुख्यमंत्री नसतो. देवेंद्र फडणवीस आणि यांचं नाद जर स्टेटमेंट केला, विरोधात होतं. तर त्यांनी परिस्थिती तर काय होते नंतर ही सकारात्मक बघायला भूमिका पाहिजे. दर्शवली. या निवडणुका लागल्या होत्या निवडणुकाला त्या निमित्ताने का होईना पण त्यांनी सांगितलं की त्यांनी तो शब्द पूर्ण केला पाहिजे. शिक्षक आणि समितीचं आता बघा जे सगळी मंडळी सगळी पेन्शनसाठी या ठिकाणी आलेली आहे. आणि आशाने बघा मी नाशिकहून आलेलो आहे. मी राज्य उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती. क्षमता पांडुरंग रामकृष्ण शिक्षक करलेले समितीच्या या पायीटावर सर्व आहे. शिक्षकांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे हा आमचा हक्क आहे. कृतीवरती भर देतो. पांडुरंगांचा आशीर्वाद असल्यावर मुख्यमंत्री ऐकतात ते पांडुरंगांचे भक्त. पांडुरंगाचे भक्त 100% ऐकतील. मी स्वतः पांडुरंग आहे. 100% ऐकेल अशी मला खात्री आहे. आणि अवघा महाराष्ट्र विठ्ठलाच्या दर्शनाला पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरला जातो तेव्हा ही सगळी पंढरी या ठिकाणी जमा झाली असं मला काही हरकत नाही. नाथांचे नाथ एकनाथ येत आहेत म्हणून तुमच्या मान्य पूर्ण होतील असं वाटतं. होतीला झाली 100% खात्री आम्हाला आशा आहे की जो MSCITचा प्रश्न असेल जुनी पेन्शनचा प्रश्न असेल प्रलंबित प्रश्न असतील ते सगळे सुटतील अशी आम्हाला पांडुरंगाच्या प्रार्थना आहे. महालक्ष्मीच्या प्रार्थना आहे. आम्ही या कोकण भवनात सगळं आलेलो आहे आणि या ठिकाणी आम्हाला लाभ होईल असं वाटतं. 100% खात्री आणि आशीर्वाद सगळ्यांनी घ्यावा अशी आम्हाला. उत्तर महाराष्ट्रातून द्राक्षांचं द्राक्ष बाहेर- पंढरी आमचा जिल्हा पूर्ण. तर नाशिक जिल्ह्यातून आलेले ज्येष्ठ शिक्षक आणि शिक्षक समितीचे धडाडीचे नेते पांडुरंग कळदिले आपल्याशी बोलत होते आणि ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदेची कार्यपद्धत आहे त्यांना 100% विश्वास आहे की आज नाथ पावतील. महाराष्ट्र राज्य एकनाथ शिंदे प्राथमिक पावतील शिक्षक की नाही समितीचं काही काळात कळणार आहे. परंतु संपन्न होत जो असताना आशावाद त्यांनी व्यक्त केला की जुनी राज्याचे पेन्शन आज आम्ही आमचे पत्रात माजी पाडून घेऊ. पदाधिकारी, हा आजी नक्कीच पदाधिकारी या ठिकाणी शिक्षक उपस्थित बांधवांचा आहेत. एक आशादायी शिक्षण किरण समिती त्यांनी ही आपल्या कधी मानापमानावरती चालत नाही. आणि नक्कीच शिक्षक आमचा हा विचार राष्ट्राचा हा आधार असतो. प्रश्न शिक्षक सुटण्याचा हा असतो. नेहमी सकारात्मक विचार या करतो. सर्व जरी त्याला न्याय आजी माजी मिळाला पदाधिकाऱ्यांच्या न्यायाच्या साठी आपण प्रतीक्षेत असलेला पाससाठी खूप शिक्षक प्रयत्न बांधव केले. हा नेहमी काही सकारात्मक कारणास्तव हे असतो. पास अशा अद्याप उपलब्ध पद्धतीनं झाले या नाही. ठिकाणी महाराष्ट्राच्या त्यांच्यासाठी स्टेजच्या उजव्या बाजूला जिकडे नजर जाईल सोप्यांच्या वरती तिकडे बैठक व्यवस्था केलेली आहे. हा त्या सगळा ठिकाणी
ठिकाणी त्यांनी आसनस्थ व्हावं. पत्रकार बांधवांच्या मागची राज हे शिक्षक समितीच्या राज्य पदाधिकाऱ्यांच्यासाठी राखीव होती. त्या ठिकाणी जर कोणी बसला असेल तर त्यांनाही विनंती करतो थोडंसं मागं सरकून बसा. राज्य पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी आसनस्थ व्हावं. पहिल्यांदाच एवढी मोठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्राथमिक शिक्षकांची सर्व मंडळी ज्या पद्धतीने विखुर आहे, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे माजी राज्याध्यक्ष ज्येष्ठ नेते आणि त्याचा हा वारकरी बांधव या मार्गदर्शक कोकणच्या हे सुंदर या अशा सभागृहामध्ये उपस्थित आहेत. आणि त्यांना विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी उजव्या बाजूला सोप्यावरती बैठक व्यवस्था केलेल्या आहे त्या ठिकाणी आपण त्यांना बोलतं स्थानापन्न व्हावं. सर कुठून आला? आणि अजूनही बरीचशी मंडळी सभा मंडपामध्ये उभी आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचं हे महाअधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. 1 नोव्हेंबर 2005 नंतर सेवेत आलेल्या सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मूळची जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे ही प्रमुख मागणी या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही करतोय. राज्यामधल्या प्राथमिक शिक्षकांचे अनेक स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे. त्याच्या बरोबरीनं विद्यार्थी हिताच्या अनेक योजना राबवत असताना शासन पातळीवरची जी उदासीनता दिसते आहे ती दूर झाली पाहिजे. याहीसाठी या अधिवेशनाच्या व्यासपीठावरून माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही साकडं घालत आहोत. मुख्यालयी राहण्याची अट शिथिल करण्याचा विषय, MSCITची जाचक रद्द करण्याचा विषय, त्याच्याबरोबरीनं बक्षी खंड 2 जो लागू झालेला आहे त्याच्यामध्ये देखील शिक्षकांचे अनेक प्रश्न जे प्रलंबित राहिलेले आहेत त्या प्रश्नांची सोडवणूक झाली पाहिजे. 100% विद्यार्थ्यांना मोफत गणवेश मिळाला पाहिजे या मागणीचा विचार आम्ही जसं करतो तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांना वीज आणि पाणी मोफत मिळालं पाहिजे ही अतिशय महत्त्वाची मागणी आहे. आणि आपल्या माध्यमाच्या निमित्त समोर या ठिकाणी मी अतिशय नम्रतापूर्वक सांगू इच्छितो, आज महाराष्ट्रामधलं गोरगरिबांचं आणि बहुजनांचं शिक्षण महाग होतंय. त्याच्या जोडीला या राज्यामध्ये जवळपास 31,000 प्राथमिक शिक्षकांची पदं रिक्त आहेत. केंद्र प्रमुखांची 4,800 पदं रिक्त आहेत. गट शिक्षणाधिकारी आणि उपशिक्षणाधिकारी यांची 500 पदं रिक्त आहेत. यामध्ये जर शिक्षण व्यवस्थेमध्ये शिक्षकांची आणि पर्यवेक्षण यंत्रणेची पदं रिक्त राहणार असतील तर या राज्यामधल्या गोरगरिबांचं आणि बहुजनांच्या शिक्षणाचा वाट लागल्याशिवाय राहणार नाही. आणि जेवढी पदं या ठिकाणी कार्यरत आहेत मी आपल्या माध्यमातून समाजाच्या सार्वत्रिकीकरण झालं त्या महाराष्ट्रामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शिक्षकांच्या वरची सगळी अशैक्षणिक कामं बंद केली पाहिजेत. जसं पंजाब सरकारनं BLO आणि इतर अशैक्षणिक कामं पूर्णपणे नाकारली अगदी त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये देखील हा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज या व्यासपीठावरनं जाहीर करावा अशी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. धन्यवाद. नक्कीच सोलापूरचे धडाडीचे नेते आणि अभ्यासपूर्ण यांनी आपल्या मनोगतातून सांगितली सगळी माहिती ज्या पद्धतीने आणि जागा झाल्याचं नंतरचं या मागण्या आहेत त्या आपल्या या ठिकाणी महाराष्ट्राच्या त्यांच्या मागण्या रास्त आहेत. मात्र रास्त असूनही शासन केवळ वेळकारूपणा करते आहे. अनेकदा घोषणा होते पण त्यांची अंमलबजावणी होत नाही. अशैक्षणिक कामं जो महत्त्वाचा मुद्दा आहे अध्यापन सोडून कुठेतरी वाडी वस्तीमध्ये कुठेतरी सेन्सस असेल त्याचा सर्वे करा. कुठेतरी काही प्रॉब्लेम झाला तर प्राथमिक शिक्षक कोविड काळामध्ये प्राथमिक शिक्षक बांधवांनी जे काम केलं त्याला तोड नाही अशा पद्धतीचा आदर्श समाज निर्मितीचं काम करण्यासाठी आमचा शिक्षक बांधव आज मात्र रास्त मागण्यांसाठी अपेक्षित आहे. आणि निश्चितच महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ख्याती आहे ते एकनाथ किती पावतात हे थोड्या वेळानंतर कळेल. परंतु ते येईपर्यंत आपण प्राथमिक शिक्षक समितीच्या माध्यमातून अनेक शिक्षकांशी या ठिकाणी संवाद साधतो आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षक वर्धा
बापू कुटिया जिथे आहे त्या वर्ध्यातून ते आलेले आहेत. सेवाग्राम आश्रम जिथे बापूंनी सर्वात मोठं अहिंसावादी सत्य अहिंसा या गोष्टींची शिकवण संपूर्ण जगाला देणाऱ्या बापूंच्या पावन झालेल्या वर्ध्यातून शिक्षक नेते आले. सर तुमचं नाव सांगा. प्रदीप देशमुख सर, काय सांगाल तुम्ही आजच्या महाधिवेशनात किती आशा बऱ्याचशा मागण्या पूर्ण होतील अशी आशा बऱ्याचशा बघूया आता काय पेन्शन आहे सुधारणा कुठं आली आणि नवीन लोकांना जुनी पेन्शन मंजूर व्हावी ही प्रामुख्याने मागणी आहे. याच्यासोबत इतर मागण्या संघटनेनं. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.